ओके, सो इन दिस लेक्चर आपण नेक्स्ट पार्ट बघणार आहे, तो म्हणजे न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन. आता न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन इनफॅक्ट काय, बेसिक्स काय याचं, तर एनी टू ऑब्जेक्ट्स असतील तुमच्याकडे. समजा हा एक ऑब्जेक्ट आहे, याचं मास m1 आहे आणि दिस इज अनदर ऑब्जेक्ट m2. सो एनी ऑब्जेक्ट इन द युनिवर्स अट्रॅक्ट्स एनी अदर ऑब्जेक्ट इन द युनिवर्स. म्हणजे युनिवर्स म्हटलं तुम्ही कुठलेही रॅन्डमली दोन ऑब्जेक्ट पिक केले तर दे आर एक्झर्टिंग अ फोर्स ऑफ अट्रॅक्शन ऑन इच अदर अँड दॅट फोर्स इज कॉल्ड ग्रॅव्हिटेशनल फोर्स. म्हणजे नॉट नेसेसरीली की जवळचेच दोन ऑब्जेक्ट्स पाहिजेत किंवा हेच दोन ऑब्जेक्ट्स पाहिजेत, असं काय नाही. एनी ऑब्जेक्ट इन द युनिवर्स अट्रॅक्ट्स एनी अदर ऑब्जेक्ट इन द युनिवर्स विथ सर्टन फोर्स ऑफ अट्रॅक्शन. दॅट फोर्स इज कॉल्ड ग्रॅव्हिटेशनल फोर्स. आणि हा क्वांटिफाय करण्यासाठी न्यूटन्सनं जो लॉ सांगितला न्यूटननं, दॅट लॉ इज कॉल्ड न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन. ओके, सो म्हणजे आता समजा हे दोन ऑब्जेक्ट कन्सिडर केले, m1 m2, and they are separated by distance r. They are separated by distance r. So what happens here, ki first object exerts force of attraction on another object. Similarly, on the same time, at the same time, second object exerts a force of attraction on first object. आणि हा जो फोर्स आहे, फोर्स ऑफ अट्रॅक्शन, दॅट फोर्स is directly proportional to product of masses and inversely proportional to square of distance between them. म्हणजे एकत्र जर लिहिला तुम्ही तर फोर्स ऑफ अट्रॅक्शन, ज्याला आपण ग्रॅव्हिटेशनल फोर्स म्हणणार आहे, इज प्रपोर्शनल टू प्रोडक्ट ऑफ मासेस अँड इनव्हर्सली प्रपोर्शनल टू स्क्वेअर ऑफ डिस्टन्स बिटवीन देम. प्रपोर्शनॅलिटी जर इक्वॅलिटी केलात तर इक्वॅलिटीसाठी प्रपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट जी इज इंट्रोड्युस्ड m1 m2 डिवायडेड बाय r square, where this g is called constant, universal constant of gravitation. Universal constant of gravitation, ज्याची व्हॅल्यू माहिती आहे आपल्याला 6.67 इंटू 10⁻11 न्यूटन मीटर स्क्वेअर अपॉन kg स्क्वेअर. न्यूटन मीटर स्क्वेअर अपॉन kg स्क्वेअर. g इक्वल्स टू, दिस इज कॉन्स्टंट ऑफ ग्रॅव्हिटी, युनिव्हर्सल कॉन्स्टंट. युनिव्हर्सल इन द सेन्स व्हॉट, की याची व्हॅल्यू युनिव्हर्स मध्ये कुठेही गेला तरी ती चेंज होत नाही, दॅट इज फिक्स्ड. ओके, सो फॉर्म्युला काय मिळाला, F इक्वल्स टू जी m1 m2 अपॉन r स्क्वेअर. पण हे झालं प्रायमरी लेवलला, कारण हा फोर्स आहे. फोर्स इज व्हॉट, फोर्स इज वेक्टोरियल क्वांटिटी. सो वेक्टोरियल क्वांटिटी मस्ट बी डिफाइंड इन वेक्टर फॉर्म. सो वेक्टर फॉर्म कसा डिफाइन करायचं बघा, एफ बार इक्वल्स टू आता इथं जी एक व्हॅल्यू आहे. मासेस कधी वेक्टर नसतात, मासेस आर ऑलवेज स्केलर. आता इथं डिस्टन्स आहे. आता डिस्टन्स कसं आहे, डिस्टन्सला एक डायरेक्शन देऊ शकतो आपण, पण डिस्टन्सचा स्क्वेअर आहे. पण आता वेक्टर जर डायरेक्ट मी इथं आर बार स्क्वेअर लिहिलं डिनॉमिनेटर मध्ये तर चालणार नाही आहे, कारण वेक्टरचा स्क्वेअर पण करता येत नाही. म्हणजे डायरेक्ट स्क्वेअर म्हणजे काय, वेक्टर डॉट वेक्टर असतं, पण वेक्टरनं डिवाइड तर करता येतच नाही. मग लिहिताना कसं लिहितात बघा, जी m1 m2 डिवायडेड बाय आर स्क्वेअरच, पण डायरेक्शन असणार आहे त्याला, ती डायरेक्शन आर कॅप. कॅप म्हणजे युनिट वेक्टर. कॅप म्हटला की नेहमी लक्षात ठेवायचं युनिट वेक्टर, आणि इथं मायनस साइन देतात. इथं काय द्यायचं, मायनस साइन. म्हणजे समजा दिस इज ऑब्जेक्ट 1, दिस इज ऑब्जेक्ट 2, बरोबर. सो समजा मी इथे लिहिताना असं लिहिलं मी, फोर्स एक्झर्टेड ऑन ऑब्जेक्ट 1 बाय ऑब्जेक्ट 2 F12 बार इज इक्वल्स टू जी m1 m2 अपॉन r स्क्वेअर. म्हणजेच काय दिस, आता हे ऍक्च्युली कसं आहे, हे साइन कन्व्हेन्शन आहे. F12 ला तुम्ही फोर्स एक्झर्टेड ऑन ऑब्जेक्ट 1 बाय 2 म्हटलात तर फोर्स एक्झर्टेड ऑन ऑब्जेक्ट 1 बाय 2 म्हणजे तिकडे ओढणार आहे. हा फोर्स F12 बार झाला. आणि याला आता मल्टिप्लाइड बाय करायचंय काय, आता हे पूर्ण स्केलर व्हॅल्यू आहे, एक व्हॅल्यू आहे, याला एक डायरेक्शन द्यायची आहे. डायरेक्शन देत असताना फक्त आर कॅप, कॅप युनिट वेक्टर. युनिट वेक्टर्स काय घ्यायचं, कारण आर बार लिहिलात तर त्याचं मॅग्निट्यूड पण कन्सिडर केलात तुम्ही. हे मॅग्निट्यूड प्लस याचं मॅग्निट्यूड पण तुम्ही कन्सिडर केलात. आपल्याला फक्त डायरेक्शनची गरज आहे. डायरेक्शन इज डिसाइडेड बाय युनिट वेक्टर ओनली. आणि ती डायरेक्शन काय असणार आहे, अलॉंग दिस लाईन असणार आहे, अलॉंग द लाईन जॉईनिंग पॉईंट 1 and 2, बरोबर. आणि आता ही जी आर कॅप जो वेक्टर घेणार आहे तो आपण आर कॅप असा घ्यायचा असतो. आर कॅप म्हणजे ऍक्च्युली हा जो असतो आर कॅप R12 म्हटलं तर R12 इज व्हॉट, 1 ला 2 न जोडणार, म्हणजे इकडच्या फ्रॉम 2 to 1 असं घ्यायचं असतं. आणि त्यामुळे इथं हे मायनस, या दोन्ही फोर्सची कन्व्हेन्शन नुसार आपण डायरेक्शन, फोर्सची डायरेक्शन आणि जो काय आपण युनिट वेक्टर कन्सिडर करणार आहे
अलॉंग द लाईन जॉईनिंग मासेस 1 and 2. या दोघांची कन्व्हेन्शनली डायरेक्शन आपण अपोजिट घेत असल्यामुळं वेक्टर फॉर्म मध्ये, वेक्टर नोटेशन मध्ये हा जो फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे, ज्याला आपण ग्रॅव्हिटेशनल फोर्स म्हणणार आहे, इथं निगेटिव्ह साइन इंडिकेट काय करतं की एफ बार आणि आर कॅप इज युनिट वेक्टर जॉईनिंग मासेस 1 and 2. या दोघांची डायरेक्शन अपोजिट आहे. त्यामुळे दिस इज कॉल्ड वेक्टोरियल फॉर्म ऑफ ग्रॅव्हिटेशनल फोर्स. इथं हा आर कॅप आहे. जर तुम्हाला आर बार लिहायचं असेल तर कसं लिहायचं बघा, इक्वल्स टू मायनस GM1 M2 डिवायडेड बाय, इथं आर बार जर घेतला तर या आर बार मध्ये कसं असतं ऍक्च्युली, एनी वेक्टर आर बार इक्वल्स टू मॅग्निट्यूड ऑफ आर बार टाइम्स युनिट वेक्टर अलॉंग दॅट डायरेक्शन असतं. हे मॅग्निट्यूड ऑफ आर बार म्हणजे नुसतंच आर टाइम्स आर कॅप इज युज्ड टू डिनोट द डायरेक्शन. आणि हे मॅग्निट्यूड आहे, म्हणजे एनी वेक्टर इज कम्प्लिटेड बाय व्हॉट, इट्स मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन. मॅग्निट्यूड इज आर, डायरेक्शन इज आर कॅप. मग आर बार लिहिलंय, मग आर बार लिहिला असेल तर आर बार मध्ये ऑलरेडी एक आर आलेला आहे, म्हणजे इथं एक ऑलरेडी एक आर आहे. मग इथं आर स्क्वेअर येण्यासाठी इथं तुम्हाला लिहिताना काय लावावं लागेल, आर क्यूब. म्हणजे आर बार याच्यामध्ये एक मॅग्निट्यूड आर आहे, यातलं एक आर इकडचं एक आर कॅन्सल होणार, म्हणजे फॉर्म्युला मॅग्निट्यूड वाईज बघितलं तर GM1 M2 अपॉन आर स्क्वेअर राहणार आहे. ते अकोमोडेट करण्यासाठी आर बार लिहिला तर डिनॉमिनेटर मध्ये आर क्यूब लिहायचं, अदरवाइज बार लिहायचं नसेल तर युनिट वेक्टर लिहा आर कॅप डिवायडेड बाय आर स्क्वेअर. लक्षात, वेक्टोरियल नोटेशन नोट डाऊन करा. हा फॉर्म्युला आपण ऑलरेडी पण बघितलेला आहे, पण वेक्टोरियल नोटेशन आपण बघितलं नव्हतं. सो नोट डाऊन. आय विल गिव्ह यू 1 minute. ओके ओके, तर 2 इम्पॉर्टंट रिमार्क्स आहेत, ते नोट डाऊन करून घ्या. रिमार्क्स हे अतिशय महत्वाचे रिमार्क्स आहेत, 2 रिमार्क्स. सो फर्स्ट रिमार्क इज व्हॉट, फर्स्ट रिमार्क बघा, जर समजा आपला जो ऑब्जेक्ट असेल तो पॉइंट मास नसेल, पॉइंट मास नसेल म्हणजे काय, त्याला म्हणायचं फॉर अन एक्सटेंडेड ऑब्जेक्ट. एक्सटेंडेड म्हणजे नॉट अ पॉइंट ऑब्जेक्ट, एक्सटेंडेड ऑब्जेक्ट. फॉर अन एक्सटेंडेड ऑब्जेक्ट we need to consider each point on it to exert force of attraction. याचा अर्थ काय असतो बघा, आता लॉ मध्ये काय केलं, 2 पॉइंट मासेस आहेत असं कन्सिडर केलं. पण समजा असा एक मोठा ऑब्जेक्ट आहे आपला, समजा सॉलिड स्पियर आहे हा, आणि दुसरा आहे तो मात्र पॉइंट ऑब्जेक्ट आहे. हा आपला पहिला ऑब्जेक्ट 1 म्हटलं आपण याला, हा दुसरा पॉइंट ऑब्जेक्ट 2. आता या दोघांमध्ये ज्यावेळेस फोर्स ऑफ अट्रॅक्शन असतो त्यावेळेस काय होणार आहे, इथला पॉइंट आहे समजा, हा एक स्मॉल पार्ट कन्सिडर करा या मोठ्या ऑब्जेक्टचा. हा अट्रॅक्ट करत असताना या ऑब्जेक्टला या R1 इतक्या डिस्टन्स न करणार, इकडचा स्मॉल पार्ट कन्सिडर करा, इथला अट्रॅक्ट करत असताना काय होणार आहे, यांच्यातलं डिस्टन्स काय होणार आहे, हे R2 होणार आहे. म्हणजे प्रत्येक पॉइंटचं जे काही फोर्स मधलं कंट्रीब्युशन आहे ते वेगवेगळं आहे, कारण प्रत्येक पॉइंटचं या पॉइंट मास पासूनचं डिस्टन्स काय वेगवेगळं आहे. म्हणजे थोडक्यात आपल्याला काय कन्सिडर करावं लागणार की प्रत्येक पॉइंटचं फोर्स मधलं कंट्रीब्युशन तुम्हाला काय करावं लागेल, कन्सिडर करावं लागेल. मग हे कन्सिडर करत असताना 2 महत्वाचे मुद्दे आहेत. तर त्यातला फर्स्ट पॉइंट काय बघा, तर फर्स्ट पॉइंट जो आहे, जर पॉइंट जर असेल, पॉइंट इज आउटसाइड ऑफ एन एक्सटेंडेड ऑब्जेक्ट, इफ पॉइंट इज आउटसाइड एन एक्सटेंडेड ऑब्जेक्ट, म्हणजे फॉर एक्झाम्पल बघा, हॉलो स्पियर घेतला समजा तुम्ही,
हॉलोस्पियर म्हणजे काय, समजा एक त्याला थिकनेस आहे, ठराविक थिकनेस आहे अशी, आणि आतमध्ये मात्र काय नाही आहे, आतमध्ये पोकळ आहे. आणि समजा इकडे दुसरा ऑब्जेक्ट आहे यम, बरोबर. हा आपला ऑब्जेक्ट हॉलोस्पियर आणि हा बाहेरचा ऑब्जेक्ट यम. आता इथला जर ऑब्जेक्ट, इथला फोर्स कन्सिडर केला तर याची डायरेक्शन कशी असणार आहे, इकडच्या डायरेक्शन मध्ये. इथला फोर्स कन्सिडर केलात इकडच्या डायरेक्शन मध्ये, इथला फोर्स कन्सिडर केलात इकडच्या डायरेक्शन मध्ये, इथला फोर्स कन्सिडर केलात इकडच्या डायरेक्शन मध्ये, फोर्स ऑफ अट्रॅक्शन इकडे ओढण्याचा प्रयत्न करणार. त्यामुळे या सगळ्यांचा, आता हे वेक्टर्सच काढलेत मी, या सगळ्यांची ऍडिशन केलात तर बघा, सिमेट्रिकल ऑब्जेक्ट आहे त्यामुळे व्हर्टिकल कंपोनंट, समजा असा एखादा फोर्स असेल तर याला रिझॉल्व्ह करताना तुम्ही कसं करणार, एक हॉरिझॉन्टल कंपोनंट, एक व्हर्टिकल कंपोनंट असं रिझॉल्व्ह करणार. तसंच हा जर खालचा एक दुसरा फोर्स कन्सिडर केला मी इकडच्या डायरेक्शन मधला असाच, तर याला रिझॉल्व्ह करताना बघा, हॉरिझॉन्टल फोर्स आणि व्हर्टिकल फोर्स असं रिझॉल्व्ह करणार. मग हा व्हर्टिकल आणि हा व्हर्टिकल काय होणार, ते एकमेकांना कॅन्सल होणार आहेत. पण हा हॉरिझॉन्टल आणि हा हॉरिझॉन्टल हे दोघांना काय होणार, ऍड होणार. दोघांची डायरेक्शन सेम आहे. त्यामुळे नेट फोर्स ऍक्टिंग ऑन दिस ऑब्जेक्ट जो आहे, तो नेट फोर्स म्हणजे इथं जो नेट फोर्स आहे, नेट फोर्स ऑफ अट्रॅक्शन इज नॉट इक्वल टू 0. आणि त्याची डायरेक्शन जी असणार आहे ती कशी असणार आहे, हॉरिझॉन्टल असणार आहे आपल्या एक्झाम्पल मध्ये, बरोबर. हे मी मुद्दाम का ड्रॉ केलेला आहे, दुसरी केस तुम्हाला ड्रॉ केल्यानंतर समजेल. दुसऱ्या केसमध्ये काय आहे, इफ पॉइंट मास इज इनसाइड हॉलोस्पियर, म्हणजे पॉइंट मास जे आपण दुसरं कन्सिडर केलेलं आहे ते इनसाइड हॉलोस्पियर आहे. म्हणजे समजा हा स्पियर आहे, असा असा हॉलोस्पियर आहे हा, आणि पॉइंट मास जे आहे ते आतमध्ये. आता हा हॉलोस्पियर आहे असा, हॉलोस्पियर अट्रॅक्ट करताना समजा इथल्या पॉईंटने अट्रॅक्ट केलं तर इकडे अट्रॅक्ट करणार, इथल्या पॉईंटने अट्रॅक्ट केलं इकडे करणार, इथल्या पॉईंटने अट्रॅक्ट केलं इकडे करणार, इथल्या इकडे करणार. आता जर तुम्ही सगळ्या फोर्सेसची अट्रॅक्शन म्हणजे ऍडिशन केला, वेक्टर ऍडिशन, तर एक पॉईंटने अट्रॅक्ट केलेला त्याच्या बरोबर डायमेट्रिकली अपोजिट जो पॉईंट असणार आहे तो त्याला अपोजिट डायरेक्शन मध्ये अट्रॅक्ट करणार आणि कॅन्सल करणार आहे. मग या सेकंड केसमध्ये नेट फोर्स जो आहे तो नेट फोर्स इज इक्वल टू व्हॉट, 0. नेट फोर्स इक्वल टू व्हॉट, 0. म्हणजे महत्वाचं काय आहे, जर पॉइंट मास हा एक्सटेंडेड ऑब्जेक्ट म्हणजे जो मोठा ऑब्जेक्ट आहे विच इज नॉट पॉइंट मास नाव, त्याच्या आतमध्ये असेल तर नेट ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज 0. नेट ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज 0. आणि जर पॉइंट मास इज आउटसाइड द एक्सटेंडेड ऑब्जेक्ट देन नेट फोर्स इज नॉट इक्वल टू 0. मग त्यावेळेस नेट फोर्स जो असतो तो तुम्ही नेहमीच्या फॉर्म्युलाने काढायचा. नेहमीचा फॉर्म्युला म्हणजेच काय, की सेंटर टू सेंटर डिस्टन्स कन्सिडर करायचं फक्त. एफ इक्वल्स टू जी m1 m2 डिवायडेड बाय आर स्क्वेअर. हे डिस्टन्स कन्सिडर करत असताना इथलं किंवा इकडचं डिस्टन्स नाही, सेंटर टू सेंटर डिस्टन्स मोजायचं. म्हणजे हे डिस्टन्स या केसमध्ये सेंटर टू सेंटर हे डिस्टन्स आर असणार आहे. कधी, जर पॉइंट मास जे आहे दॅट इज लाईंग आउटसाइड एक्सटेंडेड ऑब्जेक्ट, पण तेच जर पॉइंट मास हे इनसाइड अँड एक्सटेंडेड ऑब्जेक्ट जर लाय करत असेल, फॉर एक्झाम्पल पॉइंट मास प्लेस्ड इनसाइड द हॉलोस्पियर, तर त्यावेळेस नेट ग्रॅव्हिटेशनल फोर्स बिटवीन हॉलोस्पियर अँड पॉइंट मास इज 0. आतमध्ये असेल 0, बाहेर असेल युज्युअल फॉर्म्युलामध्ये डिस्टन्स बिटवीन ऑब्जेक्ट कन्सिडर करत असताना सेंटर टू सेंटर डिस्टन्स काउंट करायचं. ओके, नोट डाऊन करा. हेच ते 2 पॉइंट्स होते जे महत्वाचे होते. दोन्ही रिमार्क्स नोट डाऊन करा. ओके, सो नेक्स्ट जो पार्ट बघायचा आपल्याला दॅट इज ग्रॅव्हिटेशनल ऍक्सेलरेशन ऑफ अर्थ. ग्रॅव्हिटेशनल ऍक्सेलरेशन ऑफ अर्थ.
ग्रॅव्हिटेशनल ऍक्सलरेशन ऑफ अर्थ म्हणजे काय? समजा आता हा जो फोर्स आहे ग्रॅव्हिटेशनल फोर्स, समजा वन ऑब्जेक्ट इज अर्थ, वन ऑब्जेक्ट इज अर्थ आहे आपला, आणि अर्थचं मास समजा मी कॅपिटल एम ने डिनोट केलं, अँड अनदर ऑब्जेक्ट जो आहे त्याचं मास आहे ते स्मॉल एम आहे. मग त्यांच्यातला फोर्स ऑफ अट्रॅक्शन काय असणार आहे? जी, कॅपिटल एम अर्थ, स्मॉल एम ऑब्जेक्ट डिवायडेड बाय डिस्टन्स बिटवीन देम आर, त्याचा स्क्वेअर. बरोबर. मग ग्रॅव्हिटेशनल ऍक्सलरेशन म्हणजेच काय? तर ग्रॅव्हिटेशनल ऍक्सलरेशन इज denoted by small g, denoted by small g, and defined as gravitational force acting on an object per unit mass of object, per unit mass of object. म्हणजे ज्याच्यावर ग्रॅव्हिटेशनल फोर्स, ज्या स्मॉल मास वर ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऍक्ट करतोय, कोण ऍक्ट करणार आहे? अर्थ ऍक्ट करणार आहे. दॅट ग्रॅव्हिटेशनल फोर्स डिवायडेड बाय मास ऑफ दॅट ऑब्जेक्ट इज कॉल्ड ग्रॅव्हिटेशनल ऍक्सलरेशन ऑफ अर्थ. इक्वल्स टू फॉर्म्युलानुसार काय होणार? जी कॅपिटल एम स्मॉल एम डिवायडेड बाय आर स्क्वेअर, एफ चा फॉर्म्युला डिवायडेड बाय एम, एम एम गेट्स कॅन्सल. याच्यावरून तुम्हाला जी चा फॉर्म्युला काय मिळणार? कॅपिटल जी कॅपिटल एम डिवायडेड बाय आर स्क्वेअर. म्हणजे ग्रॅव्हिटेशनल ऍक्सलरेशन ऑफ अर्थ काय येणार आहे? फॉर्म्युला जी कॉन्स्टंट आहे, कॅपिटल एम मास ऑफ अर्थ कॉन्स्टंट आहे, आर, आर इज व्हॉट? आर इज ऍक्च्युअली डिस्टन्स बिटवीन अर्थ अँड एनी ऑब्जेक्ट. मग अर्थ इज अन एक्सटेंडेड ऑब्जेक्ट, कारण अर्थ हे काय पॉइंट मास नाही आहे. मग एक्सटेंडेड ऑब्जेक्टचं डिस्टन्स मेजर करत असताना सेंटर टू सेंटर डिस्टन्स मेजर करायचं आहे. त्यामुळे अर्थच्या केसमध्ये जर वन ऑफ द ऑब्जेक्ट जर अर्थ असेल तर अर्थचं डिस्टन्स मेजर करत असताना अर्थच्या सेंटर पासून डिस्टन्स मेजर करणं गरजेचं आहे. आलं लक्षात? त्यामुळं आता आपल्याला जी चा फॉर्म्युला मिळालेला आहे. बरोबर. मग आता ह्या जी ची व्हॅल्यू जर तुम्ही ऑब्झर्व केलेत, आता जसं अर्थवर आहे तसं दुसरा कुठला तरी प्लॅनेट जर बघितला, समजा फॉर एक्झाम्पल तुम्ही उद्या उठून मूनवर गेलात, तर मूनवर जर ऑब्जेक्ट असला तर त्या ऑब्जेक्टमध्ये आणि मूनमध्ये सुद्धा ग्रॅव्हिटेशनल फोर्स असणार आहे. अँड दॅट ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज गिवन बाय व्हॉट? जी तर बदलत नाही. एम म्हणजे काय असणार? तर तिथं मास ऑफ मून असेल, ऑब्जेक्टचं मास स्मॉल एम आहे, डिस्टन्स बिटवीन देम आर आहे. मग त्यावेळेस जर तुम्ही ग्रॅव्हिटेशनल ऍक्सलरेशन काढलात तर त्याचं नाव काय असणार आहे? ग्रॅव्हिटेशनल ऍक्सलरेशन ऑफ मून असणार. त्यावेळेस या फॉर्म्युलामध्ये चेंजेस काय होणार? जी तर व्हॅल्यू सेम आहे, एम फक्त काय होणार आहे? एम आता होणार आहे मास ऑफ दॅट प्लॅनेट. म्हणजे फॉर एक्झाम्पल मून असेल तर मून, अर्थ असेल तर अर्थ, त्यानुसार म्हणजे ज्या प्लॅनेटवर तुम्ही जी ची व्हॅल्यू आहे, ग्रॅव्हिटेशनल ऍक्सलरेशनची व्हॅल्यू डिफाईन करताय, त्याचं मास तुम्हाला कन्सिडर करायचं आहे, आणि डिस्टन्स बिटवीन प्लॅनेट अँड ऑब्जेक्ट. बरोबर. मग हे जी ची व्हॅल्यू आता समजा फॉर एक्झाम्पल लेट्स स्टिक टू अर्थ. अर्थचं जी ची व्हॅल्यू तर फिक्स आहे, मास ऑफ अर्थ तर बदलत नाही. बदलणार काय? फक्त आर. आर म्हणजे काय? डिस्टन्स बिटवीन अर्थ अँड ऑब्जेक्ट. मग ते बदलल्यानंतर जी ची व्हॅल्यू बदलणार आहे. मग आता जी ची व्हॅल्यू डिस्टन्सवर डिपेंड आहे. मग ती कशी डिपेंड आहे हे आपण आता स्टडी करायचं आहे. मग बघा आता फर्स्ट, व्हेरिएशन ऑफ जी, व्हेरिएशन ऑफ जी विथ हाईट, व्हेरिएशन ऑफ जी विथ हाईट म्हणजे काय? समजा समजा ही अर्थ, हा अर्थचा सरफेस असा, आणि समजा तुम्ही इथं आहे, तुम्ही इथं समजा सेंटर आहे, हे अर्थचं सेंटर. आता डिस्टन्स बिटवीन ऑब्जेक्ट आणि अर्थ मेजर करत असताना सेंटर टू सेंटर म्हणजे काय? अर्थच्या सेंटर पासून मोजणार. मग इथून सेंटर पासून ते सरफेस पर्यंत जे डिस्टन्स आहे त्याला आपण रेडियस ऑफ अर्थ म्हणतो, कॅपिटल आर. आणि हाईट ही जी मेजर करतो ती आपण अर्थच्या सरफेस पासून मेजर करतो. म्हणजे इथं डिस्टन्स बिटवीन ऑब्जेक्ट अँड अर्थ स्मॉल आर जे आहे दॅट इज इक्वल टू कॅपिटल आर प्लस हाईट एच. बरोबर. देअरफॉर जी ऍट हाईट एच ऍज अ फंक्शन ऑफ एच जर लिहिलं आपण तर फॉर्म्युला काय? जी एम डिवायडेड बाय आर स्क्वेअर इक्वल्स टू व्हॉट? जी एम डिवायडेड बाय आर प्लस एच. स्मॉल आर ची व्हॅल्यू आर प्लस एच आहे, ब्रॅकेटचा स्क्वेअर, ब्रॅकेटचा स्क्वेअर. म्हणजे जी हे कशावर डिपेंड आहे? व्हॅल्यू ऑफ जी डिपेंड्स ऑन एच. कशी डिपेंड आहे? जी एम अपॉन आर प्लस एच ब्रॅकेटचा स्क्वेअर. या फॉर्म्युलामध्ये जी कॅपिटल एम कॅपिटल आर या गोष्टी सगळ्या फिक्स्ड आहेत, आणि एच जी हाईट आहे ती व्हेरी करते. मग याच्यावरून काय लक्षात येतं? जर हाईट आपण इन्क्रीज केली, एच ची व्हॅल्यू वाढवली, तर आर प्लस एच वाढणार. आर प्लस एच वाढले की आर प्लस एच चा स्क्वेअर सुद्धा वाढणार, आणि स्क्वेअर वाढलं म्हणजे डिनॉमिनेटर वाढला, डिनॉमिनेटर वाढला की आन्सर कमी येणार. त्यामुळे जी ची व्हॅल्यू काय होणार आहे? डिक्रीज होणार आहे. म्हणजे एच ची व्हॅल्यू इन्क्रीज झाली म्हणजे काय? सरफेस पासून आपण हाईटला चाललो, जास्त उंच चाललो.
जितक्या जास्त हाईटला जाऊ तितकं ग्रॅव्हिटेशनल ऍक्सलरेशनची व्हॅल्यू तिथं काय होत जाणार आहे, डिक्रीज होत जाणार आहे. लक्षात आहे. मग आता याच्या पुढे जाऊन काय करायचं आहे बघा आपल्याला. आता काय करायचं आहे, आपल्याला थोडंसं सिम्प्लिफिकेशन करायचं आहे. जर समजा ही जी हाईट आहे आपली, ही हाईट इज व्हेरी लेस दॅन आर, इज व्हेरी लेस दॅन आर. याचा मिनिंग काय, समजा याचं मिनिंग, फिजिकल मिनिंग काय होतं, एच ची किंमत आरच्या कंपॅरिझन मध्ये खूप कमी आहे. म्हणजे ही रेडियस आहे आणि ही हाईट जी आहे ती आपण सरफेसच्या वर मेजर करतोय. म्हणजे एच ची किंमत लहान आहे म्हणजे काय, की ऑब्जेक्ट इज क्लोज टू सरफेस. ऑब्जेक्ट इज, एच ची व्हॅल्यू खूपच कमी आहे म्हणजे काय, ऑब्जेक्ट इज क्लोज टू सरफेस ऑफ अर्थ. जर असं असेल तर या फॉर्म्युलामध्ये थोडंसं मॉडिफिकेशन करता येतं. काय मॉडिफिकेशन करता येते ते बघा. हे डिनॉमिनेटर मध्ये, वर न्यूमरेटर मध्ये जी आणि एम कॉन्स्टंट आहे त्यामुळे त्याला काय हात लावून चालणार नाही आहे. हे स्क्वेअर, हे काय करतो मी असं लिहितो बघा. या समजा या दोघातनं आर कॉमन काढला मी, आर आतमध्ये काय राहणार, फर्स्ट टर्म मध्ये 1 प्लस हे एच आर कॉमन काढला म्हणजे एच अपॉन आर होणार, ब्रॅकेटचा स्क्वेअर. सेपरेट स्क्वेअर करा, हे आर स्क्वेअर इंटू ब्रॅकेट 1 प्लस एच अपॉन आर ब्रॅकेटचा स्क्वेअर, 1 प्लस एच अपॉन आर ब्रॅकेटचा स्क्वेअर होणार आहे. बरोबर. मग आता हेच मी काय करतो, इथे या फॉर्म्युलामध्ये घालतो. काय होतं बघा मग, जी ऑफ एच इक्वल्स टू काय होणार, हे जी एम आणि ह्याचीच व्हॅल्यू ही आहे आर स्क्वेअर इंटू ब्रॅकेट 1 प्लस एच अपॉन आर ब्रॅकेटचा स्क्वेअर. बरोबर. यालाच लिहिताना मी काय करतो, थोडस मॉडिफाय करून लिहितो, जी एम अपॉन आर स्क्वेअर लिहितो आणि हे जे ब्रॅकेट मध्ये आहे 1 प्लस एच अपॉन आर, हे न्यूमरेटर मध्ये घेऊन गेले म्हणजे आता इंडेक्स काय लिहिणार मी, तर पॉवर -2 लिहिणार. मग आता मी तुम्हाला प्रिव्हियस लेक्चर मध्ये सांगितलेलं आहे, सिरीज 1 प्लस एक्स रेस टू एन असेल, 1 प्लस एक्स रेस टू एन असेल, जर एक्स ची व्हॅल्यू लेस देन 1 असेल, इथं पण तसंच आहे बघा, एच अपॉन आर, इथं तुमची व्हॅल्यू काय, एच इज व्हेरी लेस देन आर. दोन्ही साईडला एच आर ने डिवाइड करा, एच अपॉन आर व्हेरी लेस देन आर अपॉन आर म्हणजेच 1. मग इथं तुमच्या एक्सप्रेशन मध्ये 1 प्लस जे काय तुम्ही टर्म लिहिला एच अपॉन आर, त्याची व्हॅल्यू 1 च्या कंपॅरिझन मध्ये खूप कमी आहे. इथं पण एक्स लिहिलेला आहे, एक्स ची व्हॅल्यू 1 पेक्षा कंपॅरिझन मध्ये खूप कमी आहे. तर याचं एक्सपान्शन किंवा सिरीज जी असते ती काय असते, 1 प्लस एन एक्स. हे पहिला एन कोइफिशियंट मध्ये घ्यायचं, एक्स प्लस पूर्ण सिरीज लिहितोय मी आता पहिल्यांदा, एन एक न कमी करत जायचं, n-1 डिवायडेड बाय 2 टर्म्स आहेत 2 फॅक्टोरियल, एक्सचा इंडेक्स हाच नंबर टाकायचा एक्स स्क्वेअर प्लस n-1 आणखी एक कमी करायचं n-2, 3 टर्म्स आहेत 3 फॅक्टोरियल, एक्सचा इंडेक्स तोच लिहायचा 3 अँड सो ऑन. बरोबर. ही पूर्ण सिरीज झाली. अशा इन्फायनाईट टर्म्स असणार आहेत ऍड करत गेल्यानंतर. पण हे महत्वाचं आहे, एक्स ची व्हॅल्यू जर खूप लहान असेल तर एक्स स्क्वेअर ची व्हॅल्यू खूपच कमी असणार आहे, ही निग्लिजिबल, झिरो नसणार आहे, याला आपण निग्लिजिबल म्हणूया, निग्लिजिबल. कारण एक्स फॉर एक्झाम्पल बघा, एक्स ची व्हॅल्यू समजा 0.01 आहे, तर एक्स स्क्वेअर ची व्हॅल्यू काय येणार आहे, 10⁻² म्हणजे 0.0001. हे खूपच कमी आहे ना, याला आपण निग्लेक्ट करू शकतो. एक्सचा क्यूब त्याच्यापेक्षा पण कमी, याला पण निग्लेक्ट करू शकतो. मग दिस इज अप्रॉक्सिमेटली इक्वल टू, या सिम्बॉलचा अर्थ काय, अप्रॉक्सिमेटली इक्वल्स टू 1 प्लस एन एक्स. 1 प्लस एन एक्स म्हणजे एन म्हणजे काय होता, इंडेक्स आहे तो इथं फक्त मल्टिप्लाय करायचा. काय होणार बघा मग, जी ऑफ एच इक्वल्स टू जी एम अपॉन आर स्क्वेअर इंटू ब्रॅकेट -2 ने तर मल्टिप्लाय करायचं, काय होणार 1 मायनस 2h अपॉन आर, 1 मायनस 2h अपॉन आर. हा फॉर्म्युला कधी व्हॅलिड आहे, व्हेन h इज लेस, व्हेरी लेस दॅन रेडियस ऑफ अर्थ. h व्हेरी लेस दॅन रेडियस ऑफ अर्थ. जर असं असेल तरच हा फॉर्म्युला व्हॅलिड आहे, अदरवाइज हा फॉर्म्युला महत्वाचा आहे. ऍट एनी कंपॅरेटिव्ह हाईट, कंपॅरेटिव्ह इन द सेन्स कंपॅरेटिव्ह टू रेडियस ऑफ अर्थ, जो फॉर्म्युला आहे तो हा असणार आहे. आणि एच व्हेरी लेस देन आर चा अर्थ ऑब्जेक्ट इज क्लोज टू सरफेस, त्यावेळेस हा फॉर्म्युला मॉडिफाय होऊन काय होणार आहे, सिम्प्लिफाय होणार आहे थोडासा, आणि त्याचं नेचर जे दिसणार तुम्हाला या पद्धतीने दिसणार आहे. लक्षात. त्यामुळे व्हेरिएशन फर्स्ट पॉईंट जो आहे, डिपेंडन्स ऑफ जी ऑन हाईट, हे तुम्ही नोट डाऊन करून घ्या, हे फॉर्म्युले.
ओके, सो नेक्स्ट फॅक्टर आपल्याला स्टडी करायचा आहे. हाईट झालं, हाईट इज अबव्ह द सरफेस. आता आपण इनसाइड द सरफेस जाणार आहे. दॅट इज कॉल्ड व्हेरिएशन ऑफ जी विथ डेप्थ. व्हेरिएशन ऑफ जी विथ डेप्थ, ब्रॅकेट मध्ये डेप्थ इज डिनोटेड बाय डी. आता काय कन्सिडर करा, समजा हा अर्थ सरफेस आहे, असा स्पेरिकल शेप. समजा हे सेंटर आहे. ऑब्जेक्ट इज ऍट सर्टन डेप्थ डी. डेप्थ डी म्हणजेच काय, सरफेस पासून हे जे डिस्टन्स आहे, दिस इज डेप्थ. बरोबर. आता काय झालेलं आहे, अर्थ जो आहे, अर्थ जी आहे, अर्थ ही काय एक्सटेंडेड ऑब्जेक्ट आहे. इट्स नॉट अ पॉइंट मास. बरोबर. आणि एक्सटेंडेड ऑब्जेक्टच्या आतमध्ये आल्यानंतर मी काय कन्सिडर करतो बघा, ही टोटल जी रेडियस आहे ही काय आहे, आर आहे. त्यातलं डेप्थ लावलं म्हटल्यानंतर हे जे डिस्टन्स दाखवले हे आर मायनस डी असणार आहे. मग मी काय करतो, असं एक इमॅजिन करतो की अर्थच्या आतमध्ये एक असा एक स्पियर आहे ज्याची रेडियस काय आर मायनस डी आहे. बरोबर. हा बरोबर. मग आता हा जो पॉइंट कन्सिडर केला मी, या पॉइंटला नाव दिलं ए समजा. सो ए पॉइंटला मी अर्थला पूर्ण स्पियरला दोन स्पियर मध्ये डिवाइड केलाय. हा आतला जो आहे ज्याची रेडियस आर मायनस डी आहे तो सॉलिड स्पियर आहे. आणि हा जो बाहेरचा आहे ज्याची थिकनेस डी आहे दॅट इज हॉलो स्पियर. म्हणजे हा जो आहे, हा जो आहे, हा ज्याची थिकनेस डी आहे, हा संपूर्ण हॉलो. दिस इज हॉलो. दिस इज तिरका आहे तो हॉलो. आणि जो हॉरिझॉन्टल दिसतो, हॉरिझॉन्टल शेड केलेला आहे दॅट इज सॉलिड स्पियर. बरोबर. मग आता आपल्याला माहिती आहे, जर हा जर पॉइंट कन्सिडर केला मी, हा पॉइंट हा मी हॉलो स्पियरच्या दृष्टीने कन्सिडर केला, तर मी काय म्हणू शकतो की पॉइंट इज प्लेस्ड इनसाइड एक्सटेंडेड ऑब्जेक्ट विच इज हॉलो स्पियर. त्यावेळेस फोर्स एक्झर्टेड म्हणजे बघा काय लिहितो, फोर्स ऑन ए हा जो आहे दॅट इज इक्वल टू फोर्स ऑन ए बाय हॉलो स्पियर प्लस फोर्स ऑन ए बाय सॉलिड स्पियर. म्हणजे याची रेडियस जी आहे, याची थिकनेस जी आहे, हा हॉलो म्हणजे थिकनेस या थिकनेस डी असलेला, आणि हा सॉलिड स्पियर, सॉलिड स्पियर हा रेडियस किती असलेला, आर मायनस डी असलेला रेडियस. या दोघांच्या कंट्रीब्युशन मधनं टोटल जो फोर्स ऍक्ट होणार आहे तो होणार आहे. बरोबर. पण फोर्स ऑन ए, फोर्स सॉरी ऑन ए बाय हॉलो स्पियर जो आहे, हॉलो स्पियर तो आता मगाशीच बघितलेला आहे, दॅट इज इक्वल टू व्हॉट, नेट फोर्स ऍक्टिंग ऑन ए. कारण काय म्हणू शकतो मी, दिस पॉइंट ए जो आहे, दिस पॉइंट ए हॉलो स्पियरच्या दृष्टीने जर तुम्ही कन्सिडर केला तर दिस पॉइंट ए इज लाईंग ऑलमोस्ट इनसाइड द हॉलो स्पियर. आणि जर एक्सटेंडेड ऑब्जेक्ट साठी, फॉर एक्झाम्पल हॉलो स्पियर साठी, जर पॉइंट मास आपण जो पॉइंट कन्सिडर केलेला आहे इज लाईंग इनसाइड अन एक्सटेंडेड ऑब्जेक्ट, देन नेट ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऍक्टिंग ऍट दॅट पॉइंट इज झिरो. त्यामुळं हॉलो स्पियरचं कंट्रीब्युशन जे असणार आहे दॅट इज झिरो, दॅट इज झिरो. मग आता ग्रॅव्हिटेशनल फोर्स जो असणार आहे तो फोर्स काय होणार बघा, जी इक्वल्स टू सॉरी एफ इक्वल्स टू जी. आता मास ऑफ अर्थ, हॉलो स्पियरचं जर कंट्रीब्युशन गेलं, आता मास ऑफ अर्थ फक्त कोण कंट्रीब्युट करणार आहे, सॉलिड स्पियर. मग आपण त्याला नाव देऊया एम एस नाव देऊया. मास एम एस म्हणजे काय, मास ऑफ सॉलिड स्पियर. मास ऑफ सॉलिड स्पियर म्हणजे एवढीच रेडियस आहे त्याची, आर मायनस डी. स्मॉल ऑब्जेक्ट एम कन्सिडर केला डिवायडेड बाय डिस्टन्स जे आहे, आता या ऑब्जेक्टचं सेंटर पासून डिस्टन्स मोजायला पाहिजे, ते किती असणार आहे, आर मायनस डी ब्रॅकेटचा स्क्वेअर, आर मायनस डी ब्रॅकेटचा स्क्वेअर. नंबर 1. आता काय करायचं मला की हे डिस्टन्स, आता हे जे मास लिहिलेलं मी एम एस म्हणजे काय, एम एस इज मास ऑफ सॉलिड स्पियर, मास ऑफ सॉलिड स्पियर ऑफ रेडियस आर मायनस डी, ऑफ रेडियस आर मायनस डी. आता हे मास कसं फाइंड आउट करायचं बघा, एम एस इक्वल्स टू, मासचा फॉर्म्युला माहित आहे, मास इज व्हॉट, डेन्सिटी रो इंटू वॉल्यूम. डेन्सिटी इंटू वॉल्यूम इक्वल्स टू डेन्सिटी रो इंटू वॉल्यूम काय असणार, स्पेरिकल आहे, स्पियरचं वॉल्यूम काय असतं, 4π/3 इंटू आर क्यूब. रेडियस आहे ती आर मायनस डी आहे, ब्रॅकेटचा क्यूब. बरोबर. याच्या उलट यम जे होतं, यम म्हणजेच काय, मास ऑफ अर्थ. इथे लिहून घ्या तुम्ही पण, यम जे आहे ते मास ऑफ अर्थ आहे, टोटल मास ऑफ अर्थ.
मास अर्थ पण काय, अर्थ हे पूर्ण शेप बघितलं तर स्पेरिकल शेप आहे, इक्वल्स टू डेन्सिटी काय बदलणार आहे काय, कारण हा पण अर्थचाच पार्ट आहे आणि सगळी अर्थ घेतला तरी पण तीच, म्हणजे लाकडाचा ठोकळा घेतला काय आणि लाकडाची मोठा ठोकळा घेतला काय, दोघांची डेन्सिटी तेवढीच असणार आहे, डेन्सिटी रोज येणार, इंटू व्हॉल्यूम काय येणार 4π/3, रेडियस काय असणार आहे संपूर्ण रेडियस आर क्यूब, दोघांचा रेशो घ्या एम एस अपॉन एम इक्वल्स टू रो रो कॅन्सल, 4π/3 कॅन्सल, आर मायनस टी ब्रॅकेटचा क्यूब डिवायडेड बाय आर क्यूब. मग याच्यावरून जर मी एम एस इक्वल टू लिहिलं तर एम एस इक्वल टू काय लिहू शकतो मी, आर मायनस डी ब्रॅकेटचा क्यूब डिवायडेड बाय आर क्यूब इंटू मास ऑफ अर्थ. जर समजा मी इथं ती व्हॅल्यू पुट केली तर एफ इक्वल्स टू, आता हे एफ डिवायडेड बाय एम इकडे करतो, ज्याला आपण काय म्हणणार आहे जी ऍट डेप्थ डी म्हणणार आहे, जी ऍट डेप्थ डी इक्वल्स टू जी, एम ची व्हॅल्यू काय लिहायची आपल्याला, आर मायनस टी ब्रॅकेटचा क्यूब डिवायडेड बाय आर क्यूब मल्टिप्लाइड बाय एम, बरोबर, आणि इथं ऑलरेडी डिनॉमिनेटर मध्ये आर मायनस डी ब्रॅकेटचा स्क्वेअर आहे, बरोबर. मग काय काय टर्म्स कॅन्सल होणार बघा, जी ऍट डेप्थ डी इक्वल्स टू, बघा काय काय कॅन्सल होणार, आर मायनस डी स्क्वेअर, यातलं डी स्क्वेअर एकच राहणार, आर मायनस, आता लिहिताना काय करतो जी एम अपॉन आर स्क्वेअर, जो स्टँडर्ड फॉर्म असतो आपला जी एम अपॉन आर स्क्वेअर, यातला एक आर शिल्लक राहिलेला आहे, मल्टिप्लाइड बाय न्यूमरेटर मध्ये आर मायनस डी शिल्लक राहिलेला आहे आणि यातल्या डिनॉमिनेटर मध्ये एक आर शिल्लक राहिला आहे, हे सेपरेट लिहितो. याच्यावरून काय फॉर्म्युला मिळाला, जी ऑफ डी इज इक्वल्स टू जी एम अपॉन आर स्क्वेअर. हे सेपरेट का लिहिलं बघा, कारण जी युनिव्हर्सल कॉन्स्टंट आहे, एम मास ऑफ अर्थ आहे कॉन्स्टंट आहे, आर कॅपिटल आर रेडियस ऑफ अर्थ आहे कॉन्स्टंट आहे, याला सगळ्याला कॉन्स्टंट म्हणू शकतो, आणि हे टर्म सिम्प्लिफाय आर ने डिवाइड करून लिहा प्रत्येकाला, 1 मायनस डी डिवायडेड बाय आर, 1 मायनस टी डिवायडेड बाय आर. म्हणजे फॉर्म्युला काय मिळालं तुम्हाला फायनली, ऍक्सलरेशन ऍट सर्टन डेप्थ डी इक्वल्स टू जी एम अपॉन आर स्क्वेअर. याच्यावरून काय समजतं बघा, डी जर तुम्ही इन्क्रीज करत गेलात, डी म्हणजे काय, डेप्थला, म्हणजे तुम्ही खाली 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 चाललाय, सरफेसच्या खाली खाली चाललाय, डेप्थ इन्क्रीज करणे म्हणजे काय, तुम्ही आतमध्ये खोल चाललेला आहे, डी इन्क्रीज केलं तर ही जी टर्म आहे ही काय होणार, वाढणार आहे डी अपॉन आर, म्हणजे 1 मधून तुम्ही मोठी टर्म मायनस करताय, 1 मधून मोठा नंबर जर मायनस करायला गेलात तर आन्सर काय होणार आहे, कमी कमी होत जाणार आहे, बरोबर. म्हणजे जसं डी इन्क्रीज होणार तसं डी ला या निगेटिव्ह साईन असल्यामुळे 1 मायनस डी अपॉन आर ही व्हॅल्यू डिक्रीज होत जाणार, बाहेरची व्हॅल्यू जर कॉन्स्टंट आहे त्यामुळे जी ची व्हॅल्यू काय होणार आहे, डिक्रीज होत जाणार आहे, जी ची व्हॅल्यू काय होणार आहे, डिक्रीज होत जाणार आहे. आणि जर तुम्ही असं करत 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 जर तुम्ही सेंटरला गेलात तर ऍट सेंटर म्हणजेच काय, सेंटरला गेल्यानंतर डेप्थ जी आहे, डेप्थ कुठून मोजणार, सरफेस पासून, तर डेप्थ ची व्हॅल्यू किती होणार आहे, इक्वल टू रेडियस होणार आहे. मग जी ऍट आर इक्वल्स टू 0 म्हणजे सेंटरला, आर इक्वल टू 0 म्हणजे सेंटरला काय होणार बघा, डी ची व्हॅल्यू जर आर झाली तर आर अपॉन आर 1, 1 मायनस 1 0, 1 मायनस 1 जर 0 असेल तर जी ची व्हॅल्यू काय होणार, 0 होणार, जी ची व्हॅल्यू काय होणार इथं 0, म्हणजे सेंटरला गेल्यानंतर जी ची व्हॅल्यू काय होत असते, 0 होत असते. म्हणजे ऍट द सेंटर ऑफ अर्थ acceleration due to gravity or gravitational acceleration becomes 0. लक्षात, हे क्विकली नोट डाऊन करून घ्या. सेकंड इफेक्ट, व्हेरिएशन ऑफ जी विथ डेप्थ डी. त्याच्यानंतर मग फक्त 4 मिनिट्स राहिले आपण, देन विल क्विकली गो थ्रू द ग्राफ, हाऊ इट व्हेरीज विथ द डिस्टन्स फ्रॉम सरफेस. पटकन नोट डाऊन करा. ओके, सो आता फक्त आपल्याला झालं का नोट डाऊन करून. हो सर. ओके,
सो आता क्विकली काय करायचं आपल्याला ग्राफ बघायचा आहे. मी आता फक्त क्विकली रिवाइज करतो. ऍट सरफेस जी ची व्हॅल्यू जी असते ती काय असते, जी एम अपॉन डिस्टन्स जे असतं ते इक्वल टू रेडियस असतं आर स्क्वेअर. ऍट हाईट एच, जी ऑफ एच इक्वल्स टू जी एम अपॉन आर प्लस एच ब्रॅकेटचा स्क्वेअर. आणि ऍट डेप्थ डी, जी ऑफ डी इक्वल्स टू जीएम अपॉन आर स्क्वेअर जो कॉन्स्टंट आहे इंटू ब्रॅकेट 1 मायनस डी अपॉन आर. मग जर ग्राफ प्लॉट केला तुम्ही, दिस इज व्हॅल्यू ऑफ जी, दिस इज डिस्टन्स म्हणजे स्मॉल आर. मग इथं काय आर इक्वल टू 0, सो दिस इज सेंटर ऑफ अर्थ. सेंटरला जी ची व्हॅल्यू 0 मिळालेली आपल्याला, बरोबर. इथं समजा वाढवत गेलात तर इथं कुठेतरी काय होणार आहे, आर इक्वल्स टू आर, म्हणजे तुम्ही सरफेसवर येणार. म्हणजे समजा इथं व्हर्टिकल लाईन आपण ड्रॉ केली, सरफेसवर आला तुम्ही इथं, बरोबर. मग सरफेसवर तुम्हाला माहिती आहे व्हॅल्यू फिक्स आहे, ती किती आहे, दिस इज जी एम अपॉन आर स्क्वेअर, बरोबर. सरफेस आर पेक्षा स्मॉलर व्हॅल्यू असेल म्हणजे तुम्ही इकडे चाललाय, आर इक्वल्स टू कॅपिटल आर म्हणजे सरफेस, आर इक्वल टू 0 म्हणजे सेंटर, सरफेस कडून सेंटरला चाललाय म्हणजे दिस इज डेप्थ. आणि आर सरफेस पासून पुढे चाललाय, सो दिस इज पुढे जी असणार आहे ती काय असणार आहे, हाईट असणार आहे. मग हाईटला गेलात तरी पण बघा, विथ हाईट इन्क्रीज केलात जी डिक्रीज होतं, डेप्थ डी इन्क्रीज केलात तर जी पण काय होतं, डिक्रीज. डेप्थ इन्क्रीज करणे म्हणजे इकडे जाणे, इकडे गेलात की जी कमी होतं, आणि कमी होत इथं सरफेसवर जी व्हॅल्यू आहे ती कमी होत कुठे जाणार आहे, 0ला. त्यामुळे हा ग्राफ असा स्ट्रेट लाईन असणार आहे, बरोबर. कारण इथं बघा लिनियरली प्रोपोर्शनल आहे. लिनियरली म्हणजे काय, डी चा इंडेक्स जो आहे तो 1 आहे. आणि जर हाईट मात्र बघितला तर हाईट साठी बघा एच चा स्क्वेअर आहे, त्यामुळे इकडे कमी होत असताना असं क्वाड्रॅटिकली कमी होत जातो, असा कर्व येणार आहे हा. त्यामुळे हा जो जी वर्सेस आर चा जो ग्राफ आहे, ऍट सरफेस आर इक्वल्स टू आर, जीएम अपॉन आर स्क्वेअर व्हॅल्यू असणार आहे. ऍट सेंटर ज्यावेळेस आर ची व्हॅल्यू 0 होते त्यावेळेस जी ची पण व्हॅल्यू 0 होणार आहे, त्यामुळे हा ग्राफ पासिंग थ्रू ओरिजिन असणार आहे. आणि हाईट नुसार जी मात्र विथ डेप्थ जे व्हेरिएशन आहे दॅट इज प्रोपोर्शनल टू डी रेस टू 1, दॅट्स वाय इट इज लिनियर. बट फॉर हाईट इट इज स्क्वेअर, दॅट्स वाय इट इज नॉट लिनियर, इट रिप्रेझेंट्स अ कर्व. त्यामुळे हा ग्राफ तुम्ही नोट डाऊन करा. सो आफ्टर दिस 1 minute विल स्टॉप हिअर. उद्या लेक्चर मला ग्रुपवर कळवा, तुमचं सकाळी टायमिंग जर तुम्ही फ्री असाल तर मला ग्रुपवर कळवा. विल सी द नेक्स्ट पार्ट. ओके, सो आय एम स्टॉपिंग द रेकॉर्डिंग.